नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर। तर मित्रांनो, आज आम्ही आलोय बघा नवलाई धबधब्यात। मस्त वाटतं, एकदम भारी सीन आहे। दाखवतो तुम्हाला, सिनेमॅटिक शॉट दाखवतो काही। तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय वरती। मोबाईल वगैरे किती आहे जाईन काय रे, मोबाईल ठेवतो खिशात। हो बघा, वरती पोरं गेली वरती। मित्रांनो, धबधब्याच्या जवळ आलोय बघा। दिसतोय पूर्ण, पिशवी लावली मोबाईलला, त्यामुळे थोडीशी मोबाईल क्लिअरिटी करायची करू। पूर्ण भिजायला होतं इथे। हाडा गुडा हा टाक उडी टाक। टाक कुंदन उडी। मित्रांनो, बघूया आता किती मजा करतोय आम्ही। हे बघा सर्व पोरं, हे बघा तिथं सगळी। वापा कशी आता तू माझी इच्छा आहे। तुम्ही जर सगळे फरसान आहे का, फरसान मला देतच नाही फरसान। आईची खूप सुंदर आहे, फक्त इथे धबधबा आवडणार नाही। आईची खूप सुंदर आहे, फक्त मित्रांनो, हा बघा कोकणचा सियोग आहे। नमस्कार मित्रांनो,
आईचं खूप सुंदर आहे पाहिजे बस. आणि हा आमचा अंकित हा बघा. सगळ्यांचं पोहून झालेलं आहे. आता निघाले घरी सर्व. वरती काहीतरी नाचायचं म्हणतात आहे, बघूया नाचतात का ते. आमचा कुंदन पुढे चालतोय, तो पुढे आहे, तो यही बाकीचे गेले वरती सर्व. नाचणार आहेत, चल बघूया. बाकीचे गेले वाटते वरती, सर्व गेले. नाचायचा, चल जागा नाचायला. गाण्याला या ब्लूटूथ लावण्यात